हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल. उन्हाळा असो किंवा कुठलाही ऋतू, स्वयंपाकघरात गॅस समोर काम करताना अंगाची लाही लाही होते आणि खास करून पोळ्या करताना जरा जास्तच. आणि अशा वेळेस गॅस विझेल म्हणून आपण फॅनही लावू शकत नाही आणि स्वयंपाकापासून पळही काढता येत नाही. तर आज मैत्रिणींनो, आपल्या या प्रॉब्लेमवर मी 2 सोपे उपाय घेऊन आले आहेत. एक थोडा खर्चिक आहे पण तेवढाच कामाचा आहे. दुसरा बिना खर्चाचा की जो आपल्या घरातल्याच गोष्टींपासून आपण करू शकतो. चला तर मग ते उपाय कोणते ते आपण पाहूयात आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हो, चॅनलवर आज पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या. व्हिडिओज आवडले तर खाली असलेले लाल अक्षरातील सबस्क्राईबचं बटन नक्की प्रेस करा आणि तुमच्या कमेंट्स कळवायला विसरू नका. आता आपण बघूयात आपला पहिला उपाय की जो मी म्हटलं की थोडा खर्चिक आहे. तर इथं मी एक घेतला आहे नेकलेस फॅन. जसे आपले ब्लूटूथचे हेडफोन्स असतात त्याच पद्धतीचं हे. अगदी लाईटवेट आहे. गळ्यात जरी घातलं तरी काही खूप जड असं वाटत नाही. यामध्ये तुम्हाला आपल्या मोबाईलसारखी एक बॅटरी येते आणि ते तुम्ही चार्ज करून हे यूज करू शकता. यात 5 ते 6 कलर येतात. मला हा व्हाईट कलर जरा जास्त आवडला म्हणून मी हा ऑर्डर केला. आणि तुम्ही बघू शकता याचे जे समोरचे पाते आहेत, म्हणजे जसे आपले पंख्याचे पाते असतात अगदी तसेच आहेत. 360 डिग्रीवरती हे रोटेट होतात, म्हणजे आपल्याला जशी हवी याची पोझिशन तशी आपण ह्याला फिरू शकतो. तिथं साईडला एक छोटंसं बटन आहे, त्यावरती लो, मीडियम, हाय असे 3 स्पीडवरती आपण याला कंट्रोल करू शकतो. आपल्याला जशी गरज आहे तसं याचं स्पीड आपण ठेवू शकतो. आणि हे इथे एक त्याचा चार्जिंग पॉईंट दिला आहे. ही छोटीशी पिन आपल्याला फॅनसोबतच येते की जी आपण आपल्या चार्जरला लावून चार्ज करू शकतो. आता हा नेकलेस फॅन आपण किचनमध्ये तर वापरतोच, जास्त आपल्याला तिथंच यूज होतो. परंतु कधी काय झालं की पावसाळ्यांमध्ये बऱ्याच वेळेस लाईट जाते, गरम होतं, तर त्यावेळेसही तुम्ही घालू शकता. किंवा एखाद्या प्रवासात असाल तर त्यावेळेसही तुम्ही याला यूज करू शकता. किंवा कुठं आउटिंगवरती असाल की जिथं आपल्याला काही ट्रेक वगैरे करायचं असेल तर त्यावेळेसही यूज करू शकता. तर असा हा अगदी परफेक्ट असा हा फॅन आहे. तर हा मी मीशोवरनं घेतला होता. तर याचा जो काही कोड असतो तो मी खाली देईल. तर आता बघूयात की ॲक्च्युली हा वर्क कसा करतो. तर आता हा नेकलेस फॅन मी घेतला आहे आणि तुम्हाला घालून दाखवते. आता हे 360 डिग्रीवरती मुवेबल आहे म्हणून आपण कसंही ॲडजस्ट करून याला इझिली आपल्या गळ्याभोवती घालू शकतो. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता. आणि त्या जे पाते असतात की त्याचं जसं आपल्याला रोटेशन हवं आहे किंवा जसं त्याची पोझिशन हवी आहे तसं आपण ॲडजस्ट करू शकतो. म्हणजे आपल्याला समजा मानेच्या मागे वगैरे असं हवं असेल तर तुम्ही त्या प्रकारे त्याला मूव्ह करू शकता. किंवा समोरील बाजूस हवं असेल तसंही तुम्ही त्याला मूव्ह करू शकता. शक्यतो काय होतं की स्वयंपाक करताना आपल्याला मानेला खूप घाम येतो आणि परत त्या घामामुळे घामोळ्या येतात. तर त्यामुळं याची पोझिशन व्यवस्थित सेट करून तुम्ही स्वयंपाक करताना छान थंडगार हवा घेत स्वयंपाक करू शकता. आणि या फॅनची हवा कशी आहे, पूर्ण आपला मान असो किंवा आपल्या चेहऱ्याला असो छान लागते. तुम्ही याचं स्पीड कमी जास्तही करू शकता तुम्हाला जसं हवं आहे तसं. आणि मी आधीही सांगितलं की किचनमध्ये स्वयंपाक करताना काय होतं, गॅस विझल म्हणून आपण फॅन लावू शकत नाही. आणि विशेषतः पोळ्या करताना जरा जास्तच गरम होतं, कारण तापलेला तवा असतो, पोळीची हीट असते, याची सगळी वाफ आपल्या चेहऱ्या मानेभोवती जास्त येते. त्यावेळेस हा फॅन अगदी उपयोगी आहे. फॅन तसा वजनाने खूप लाईटवेट आहे म्हणून तुम्हाला असं काही अगदी खूप गळ्यात जड काही लटकवलंय असं अजिबात फील होत नाही. जसे आपले ब्लूटूथचे हेडफोन्स असतात त्याच एक वेटचं किंवा साईजचं आहे, त्यामुळं आपल्याला वापरायला अगदी कम्फर्टेबल आहे. तर तुम्हाला हा फॅन कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता आपला दुसरा उपाय पाहूयात की जो बिना खर्चाचा आहे. आता प्रत्येक घरात आपले असे रुमाल असतात, कॉटनचे जे नेहमीचे रुमाल असतात ते. तर मी काय केलं आहे, तो एक रुमाल घेतला आहे, स्वच्छ धुतला आहे. आणि आता काय करायचं, या रुमालाची आपल्याला घडी घालून घ्यायची.
तर ती कशी घालायची, अशी पट्टीच्या स्वरूपात आपल्याला ह्या रुमालाची घडी घालून घ्यायची। व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशी बारीक पट्टी होईल अशी आपल्याला याची घडी घालून घ्यायची। जसं मी फोल्ड केलंय तसंच। तर आता इथं मी 2 रुमालांच्या अशा घड्या घालून घेतल्या आहेत। साधा सोपा उपाय आहे, खूप इझी आहे, प्रत्येकालाही आपल्या घरात करता येईल असा। तर इथं मी 2 रुमालांच्या घडी घालून घेतल्या आहेत। जास्त वेळ दिवसातनं आपण 2दा स्वयंपाक करतो, म्हणून दिवसाच्या 2 हिशोबाने मी 2 रुमाल ठेवत असते। तर आता काय करायचं, आपण ज्वेलरी किंवा कुठल्याही काही वस्तू पार्सल म्हणून आली की अशा प्रकारचे चपटे डब्बे येतात। तर काय करायचं, एक डब्बा घ्यायचा आणि त्यामध्ये आपण जे रुमालाच्या घड्या घातल्यात त्या ठेवून द्यायच्या। इथं मी 2च घड्या घेतल्या आहेत, कारण तेवढ्या पुरेशा पडतात। रोजच्या रोज आपण त्या चेंज करू शकतो। तर त्या ह्या आपल्याला यात ठेवून द्यायच्या आणि या डब्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत। पाणी एवढं घालायचं की हे रुमाल व्यवस्थित पाण्यात भिजले जातील, असं पाणी यात घालून घ्यायचं। आता पाणी टाकल्यावरती हे पाण्यामध्ये पूर्ण रुमाल आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत। आता हा उपाय म्हणजे इतका साधा सोपा बिनखर्चाचा आहे असं म्हणता येईल। तर आता काय करायचं, हा जो आपण रुमाल ठेवलेला डब्बा आहे हा आपल्याला ठेवायचा आहे फ्रीजमध्ये। हो, फ्रीजमध्ये, म्हणजे अगदी त्या पट्ट्या थंडगार होतील। उद्याच्यासाठी आपण रात्री सगळी कामं आवरली की असे रुमालाच्या घड्या घालायचा, डब्बा आपला रात्रीच फ्रीजमध्ये ठेवायचा, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला थंडगार अशा आपल्या रुमालाच्या पट्ट्या मिळून जातात। आता दुसऱ्या दिवशी काय करायचं, ज्यावेळेस आपल्याला स्वयंपाक करायचा आहे तर डब्बा फ्रीजमधनं काढायचा, त्यातली एक पट्टी घेऊन त्यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे असं निथळून घ्यायचं। व्हिडिओत जसं दाखवलंय त्या प्रकारे पूर्ण रुमालातलं पाणी निथळून घ्यायचं। मस्त थंडगार अशा या रुमालाच्या आपल्या पट्ट्या झालेल्या असतात। आणि काय करायचं, सिंपल जशी आपण याची पातळ घडी घातली होती ती घडी घ्यायची आणि आपल्या मानेभोवती लावून घ्यायची। एकदम साधा सोपा उपाय आहे हा। अशी ही थंड रुमालाची पट्टी जरी तुम्ही स्वयंपाक करताना आपल्या गळ्याभोवती लावली तरी खूप फरक पडतो, म्हणजे अजिबात आपल्याला गरमीचा किंवा घामाचा त्रास होत नाही। जी काही गॅसमुळं येणारी उष्णता आहे तीही आपल्याला जाणवत नाही, कारण आपल्या मानेभोवती थंड असा हा रुमालाची पट्टी असते आणि त्यामुळे आपल्याला घामोळ्यांचाही त्रास होत नाही। म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करा, बिना खर्चाचा आहे, खूप मेहनतही लागत नाही, साधा सोपाही आहे। आणि तुम्ही बघू शकता थंड असा रुमाल असल्यामुळं घामता येत नाही, घामोळे येत नाही आणि आपल्याला एक प्रकारे फ्रेशनेसही जाणवतो। तर मी आज हे जे दाखवले ते 2 उपाय तुम्हाला कसे वाटले हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका। व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।